आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। कणकवली जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी 118 अर्जांची विक्री झाली आहे। गेले 3 दिवस एकही उमेदवारी अर्ज सादर करण्यात आलेला नाही, त्यामुळे शेवटचे 2 दिवस शिल्लक असल्याने शेवटच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी होणार आहे। याबाबत अधिक माहिती देत आहेत कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे। जिल्हा परिषद पंचायत समिती उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शेवटचे 2 दिवस शिल्लक आहेत। म्हणजे 20 आणि 21 हे 2 दिवस शिल्लक आहेत, उद्या आणि परवा। आज आपण बघितलं की आता 3 दिवस झालेले आहेत, पण अजून देखील एकही अर्ज कणकवली पंचायत समितीसाठी आणि जिल्हा परिषदेसाठी प्राप्त झालेला नाही। आपण या आवारात आहोत। उमेदवार येत आहेत, अर्ज घेत आहेत, खरेदी करत आहेत, त्याची माहिती जाणून घेत आहेत, त्यानंतर मतदार यादी देखील घेत आहेत। आपण सर्व जी परिस्थिती कणकवलीतली पाहिली तर जिल्हा परिषद संघासाठी 8 जे जिल्हा परिषद संघ आहे, जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत, पंचायत समिती मतदारसंघ आहेत ते 16 आहेत, पण अजून एकही उमेदवारी अर्ज दाखल झाले नाही। प्रत्येक जे प्रभागातले उमेदवारी अर्ज आहेत ते घेण्यासाठी उमेदवार येत आहेत, त्यांची माहिती जाणून घेत आहेत, काही शंका असेल तर विचारले जात आहेत। आणि भाजपकडून आज उमेदवारींची यादी घोषित होणार होती, महायुती झालेली आहे आणि महायुतीमध्ये भाजप आणि शिवसेना एकत्र लढत आहे आणि त्यामुळे त्यांची यादी देखील घोषणा जी आहे सायंकाळी होईल, त्यामुळे उद्या अर्ज भरले जातील असं एकंदरीत समजत आहे। तसंच उद्धव ठाकरे सेनेकडून देखील अर्ज जे घेतले गेलेले आहेत आणि त्यांच्याकडून देखील जे इच्छुक उमेदवार त्यांची यादी आता उद्या जाहीर होईल असं सांगितलं। काही जणांनी उमेदवारीचा अर्ज भरायला सुरुवात केलेली आहे, पण अजून अर्ज सादर केले नाहीत। बहुसंख्य आता बघितलं तर कणकवलीमध्ये उद्धव ठाकरे सेना आहे आणि महायुती आहे, यांचीच लढत होईल असं दिसतंय, कारण महाविकास आघाडीमध्ये काही ठिकाणी बिघाड देखील झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे। आणि त्यामुळे एकंदरीत आज म्हणजे 2 दिवस अवघे शिल्लक आहेत। 3 दिवस झाले तरी एकही उमेदवारी अर्ज हा कणकवली तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी दाखल झालेला नाही आहे आणि 2 दिवस शिल्लक आहेत। शेवटच्या दिवशी मोठी उमेदवारांची गर्दी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे प्रशासनाकडून तशा पद्धतीने नियोजन केलं। आपण पाहिलं की 6 टेबल येथे लावलेली आहेत निवडणूक आयोगाने आणि अनामत रक्कम भरण्यासाठी 1 टेबल आहे आणि निवडणूक अधिकारी जे आहेत तहसील प्रांत अधिकारी आहेत, प्रांत अधिकारी जगदीश कातकर आहेत आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली तहसीलदार दीक्षांत देशपांडे हे देखील आता निवडणुकीचं हे सगळं कामकाज पाहत आहेत। लवकरात लवकर फॉर्म भरून आपली गैरसोय टाळावी असं देखील निवडणूक आयोग म्हणत आहे आणि जी माहिती लागेल ती उमेदवारांना पुरवत आहे। पण शेवटच्या तर 2 दिवस शिल्लक राहिल्यामुळे मोठी उमेदवारांची गर्दी होण्याची शक्यता आहे आणि अचूक उमेदवारी अर्ज भरायची असेल तर ऑनलाईन अर्ज नाही आहे, ऑफलाईन अर्ज आहे, पण अचूक उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उमेदवारांची धावपळ सुरू आहे। कागदपत्र सुरू करतायत, ॲफिडेव्हिट असेल, दाखले असेल, हे उमेदवार आता प्रत्येक ठिकाणी गोळा करताना आपल्याला दिसत आहेत। शेवटचे आता 2 दिवस उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शिल्लक आहेत। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली।